फ्रीजमध्ये ठेवलेले हे 18 पदार्थ बनू शकतात विषारी. करू नका ही चूक. 1. बऱ्याचदा चपात्या बनवल्यावर मळलेले पीठ शिल्लक राहते व अनेक महिला ते फ्रीजमध्ये ठेवून नंतर त्या पिठाच्या चपात्या बनवतात. परंतु फ्रीजमध्ये ठेवलेले पीठ हे काळे पडते व ते आपल्या आरोग्यासाठी अत्यंत हानिकारक असते. त्यामुळे आपल्याला गरजेइतकेच पीठ मळले पाहिजे व फ्रीजमधील मळलेले पीठ चुकून सुद्धा वापरू नये. यामुळे पोटासंबंधी आजार होतात. 2. भात 2 दिवसांच्या आत खाल्ला पाहिजे. पण जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलेला भात खात असाल तर यामुळे शरीरात फॅट्स जमा होतात. तसेच पोटात गॅस, अपचन व बद्धकोष्ठतेची समस्याही होऊ शकते. 3. डाळीची पौष्टिकता टिकून ठेवण्यासाठी डाळ ताजीच बनवून खाल्ली पाहिजे. जर डाळ शिल्लक राहिली असेल तर ती फ्रीजमध्ये ठेवली तरी चालते, परंतु दुसऱ्याच दिवशी ती खाऊन संपवली पाहिजे. नाहीतर पोटदुखी व ऍसिडिटीची समस्या होऊ शकते. 4. फळ आणि भाज्या फ्रीजमध्ये ठेवण्याचाही एक विशिष्ट कालावधी असतो. त्यांचे सेवन तो कालावधी पूर्ण व्हायच्या आतच केले पाहिजे, तरच त्यांचे पोषक तत्व मिळू शकतात. नाहीतर ते हानिकारकही होऊ शकतात. जसं की 0 ते 6 डिग्री तापमानात फरसबी 3 ते 5 दिवस, काकडी 4 ते 6 दिवस, वांग 4 ते 7 दिवस, कोबी 3 ते 5 दिवस, गाजर 3 आठवड्यापर्यंत फ्रीजमध्ये सुरक्षित राहू शकतात. तसेच सफरचंद 4 ते 6 आठवडे, चेरी 7 दिवस, ब्लूबेरी, स्ट्रॉबेरी, रसबेरी, ब्लॅकबेरी 3 ते 6 आठवडे, आंबट फळे 1 ते 3 आठवडे, द्राक्ष 7 दिवस, टरबूज आणि खरबूज न कापता 2 आठवडे व कापून 2 ते 4 दिवस, अननस 5 ते 7 दिवस, मका 1 ते 2 दिवस व मशरूम 3 ते 7 दिवस फ्रीजमध्ये सुरक्षित राहू शकतात. 5. बेकरीचे पदार्थ कधीही फ्रीजमध्ये ठेवू नयेत. अनेक लोकांना सवय असते की ते केक, चॉकलेट, मिठाई स्टोअर करून फ्रीजमध्ये ठेवतात. साखर, मैदा व कार्बोहायड्रेटने बनलेले पदार्थ फ्रीजमध्ये ठेवून खाल्ल्याने हाय ब्लड प्रेशर व डायबेटीस यांसारखे आजार होऊ शकतात. 6. पीनट बटर कधीही फ्रीजमध्ये ठेवू नये. यामुळे ते सुकते व त्यातील ओलावा कमी होतो व त्यातील पोषक तत्वेही कमी होतात. तसेच सहज ब्रेडला लावताही येत नाही. 7. कापलेली फळे कधीही फ्रीजमध्ये ठेवूच नयेत. यामुळे तुमची तब्येत बिघडू शकते. एरवीही फळ कापून जास्त वेळ ठेवू नये. जर फळ खायचे असल्यास ते तेव्हाच कापले गेले पाहिजे. 8. जास्त काळपर्यंत दही फ्रीजमध्ये ठेवून खाऊ नये, कारण यामुळे तुमचे स्वास्थ्य बिघडू शकते. नेहमी प्रयत्न करा की दही ताजे बनवूनच खाल्ले पाहिजे व जर दही फ्रीजमध्ये शिल्लक राहिलेच तर त्याची कढी किंवा भाजीमध्ये वापर करावा. थेट शिळे दही आपल्या तब्येतीला नुकसान पोहोचवू शकते. 9. शीतपेय जास्त दिवस फ्रीजमध्ये ठेवून पिऊ नये. यामुळे स्थूलपणा, बद्धकोष्ठता, भूक न लागणे व दातासंबंधी समस्या निर्माण होऊ शकतात. त्याचबरोबर यामुळे तुमचे दातही खराब होतात. 10. उन्हाळ्यात अनेक लोक जास्त प्रमाणात लिची खरेदी करून फ्रीजमध्ये ठेवतात. परंतु फ्रीजमध्ये ठेवल्याने लिचीचे वरचे आवरण चांगले राहते पण आतील भाग खराब होतो. 11. कच्चा आवाकाडो फ्रीजमध्ये ठेवून कधीही पिकत नाही. तो फक्त बाहेर किचनच्या ओट्यावर ठेवावा. 12. जर तुम्ही तुळशीची व मेंदीची पाने फ्रीजमध्ये ठेवत असाल तर ते सुकू शकतात. यासाठी ती पाने एका ग्लासमध्ये पाणी भरून खोलीच्या तापमानात ठेवू शकता. परंतु लक्षात ठेवा की ती खिडकीतून येणाऱ्या थेट सूर्यप्रकाशापासून दूर ठेवा. 13. केक हा हवाबंद डब्यात काही दिवस चांगला राहू शकतो, पण जर केकवरील क्रीम ताजी असेल तर केकला फ्रीजमध्ये नका ठेवू, कारण केक खूप दिवस फ्रीजमध्ये ठेवल्याने त्याची चव बदलते. 14. पॅकिंगवाले फळांचे ज्यूस नेहमी एक्सपायरी बघूनच प्या आणि जर पाकिट खोलून फ्रीजमध्ये ठेवले असल्यास ते 6 दिवसांच्या आत संपवा. 15. जर तुम्ही भोपळी मिरची फ्रीजमध्ये ठेवत असाल तर हे आजच बंद करा, कारण यामुळे भोपळी मिरची एकदम नरम होते व त्याचा कुरकुरीतपणा निघून जातो. त्यामुळे त्याची चवही बिघडते. 16. लोणी कधीही 2 आठवड्यांपेक्षा जास्त काळ फ्रीजमध्ये ठेवू नये. जर तुमच्याकडे चांगल्या प्रतीचा प्लास्टिक पेपर असल्यास त्यात गुंडाळून लोणी खूप दिवस फ्रीजमध्ये ठेवू शकता. वापरण्या अगोदर 15 मिनिटे फ्रीजमधून बाहेर काढून ठेवा. 17. आंबट फळे कधीही फ्रीजमध्ये ठेवू नये, कारण यामुळे त्यांच्या सालावर काळे डाग पडतात व त्यातील रसही सुकतो.
18. कधीही तिखट पदार्थ फ्रीजमध्ये ठेवू नये. मसालेदार भाजी, सॉस, चटणी व लोणच्या मध्ये सोडियमचे प्रमाण अधिक असते. फ्रीजमध्ये ठेवलेले पदार्थ खाल्ल्याने तुमचे स्वास्थ्य बिघडू शकते. जर या सर्व पदार्थांचे सेवन तुम्ही जेवणासोबत करत असाल तर जेवणातील पोषक तत्वेही तुम्हाला मिळू शकत नाहीत. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी कृपया आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्यावर तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.